आज जिल्ह्यातला शेतकरी भंडारा असो गोंदिया असो किंवा इतर धान उत्पादक जे जिल्हे आहेत तिथला शेतकरी खूप अडचणीत आहे. एकीकडे मोठ्या प्रमाणात धान खराब झालं आहे, अनेक ठिकाणी आता काही त्याच्याकडे उरलेलं नाही आहे, मागील वर्षीची खरेदी झालेली नाही, यावर्षी देखील जो उन्हाळी धान आहे त्या संदर्भात फार अडचणीची परिस्थिती आहे. त्यामुळे एकूणच आपण जर बघितलं तर शेतकऱ्याच्या नावावर वेगवेगळे लोकच मलिदा कमावून राहिले आहेत. आपल्या जवळच्या लोकांना धान खरेदी केंद्र दिले आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करण्यात आला आहे. आपण बघितलं असेल तर मिलिंगच्या संदर्भातही इतका प्रॉब्लेम तयार झाला आणि 111 नमुने केंद्र सरकारने घेतले, सगळे फेल झाले. कारण जो शेतकऱ्याचा धान आहे तो मार्केटमध्ये विकायचा आणि त्याच्याच नावाने मग छत्तीसगडमधनं हा जो काही खराब धान आहे तो आणायचा आणि त्याच्या भरोश्यावर पैसा कमवायचा. अनेक ठिकाणी शेतकऱ्याच्या त्या ठिकाणी पेरणी झाली नाही, काही कारणाने पावसाने कोणाचं धान खराब झालं, त्यांचा सातबारा लावून आणि त्या ठिकाणी धान दाखवून त्याच्यातनं काही लोकांनी बोनसदेखील क्लेम करून टाकला आहे. जे खरे शेतकरी आहेत यांना बोनसदेखील मिळालेला नाही, यांचा धानही खरेदी झाला नाही, पडल्या धान मोठ्या प्रमाणात तिथे ओला झाला त्यामुळे त्याचा काही आता भाव मिळणार नाही, असे अनेक प्रॉब्लेम आहेत. आताही धान खरेदी सुरू केली असं सांगितलं, मात्र अजून एक क्विंटलही धान खरेदी केलेला नाही, केवळ रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी केलं जातं आहे पण धान खरेदी होत नाही आहे. खरेदीची जी साईट आहे ती साईट देखील अजून सुरू झालेली नाही, ही अवस्था आहे. काय वाटतं तुम्हाला, कुठेतरी सुनियोजित भ्रष्टाचाराचा संपूर्ण प्रकार वाटतो? 100% भ्रष्टाचार आहे. जर या संदर्भात चौकशी केली तर इतका मोठा भ्रष्टाचार बाहेर पडेल. सरकारी यंत्रणा आणि सरकारचे नेते यांनी मिळून केलेला हा भ्रष्टाचार आहे, प्रचंड मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी चाललेला आहे. आणि मग अशा या परिस्थितीमध्ये भ्रष्टाचार आहे आणि त्याची चौकशी लावा म्हटलं की जाणीवपूर्वक शेतकऱ्यांना त्रास द्यायचा, जेणेकरून शेतकरी असं म्हणेल की बाबा जाऊ द्या पण आमचा धान खरेदी करा, अशा प्रकारचं सूत्र चाललं आहे. तोकते वादळाचं जे नुकसान भरपाई झालं, निसर्गाच्या धर्तीवर त्या नुकसानग्रस्तांना मदत केली जाईल असं सरकारने जाहीर केलं, पुरेशी वाटते का तुम्हाला? हो, निसर्गाचीच मदत अद्यापपर्यंत मिळाली नाही तर निसर्गाच्या धर्तीवर काय देणार आहे? मग निसर्गाच्या धर्तीवर या ठिकाणी आम्ही मदत देऊ याचा अर्थ निसर्गातही दिली नाही आताही देणार नाही असं सरकारचं म्हणणं आहे का? त्यामुळे खरं तर निसर्गामध्येच इतकी तोकडी मदत दिली आहे, झाडाच्या मागे 500 रुपये दिले आहेत आणि आता या वादळानंतर पुन्हा आम्ही तसंच देऊ म्हणताय. एकीकडे अक्षरशः हे शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसलं आहे, हे यांचं मिलंजुलं काम चाललेलं आहे. यांचा सामाजिक न्याय हा भाषणांकरता आहे, कृतीमध्ये कुठेही नाही आहे. आणि यांचं ठरलं आहे, एका पक्षाने ही बाजू मांडायची, दुसऱ्या पक्षाने ती बाजू मांडायची आणि मग आम्ही भांडतो असं दाखवायचं. दोघांनी मतदारांकरता केवळ त्या ठिकाणी सांकेतिक बोलायचं, पण हे चिकटलेले लोक आहेत. गुळाला चिकटलेले मुंगळे कशीही कधीही दूर होत नाहीत, तसं सत्तेला चिपकलेले लोक आहेत, हे काही दुर्बीर होत नाही.